न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर. T.Y.B.Sc न्यूक्लिअर केमिस्ट्री मधला हा पार्ट आहे, तो आपण आज बघणार आहोत. ओके, तर न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर काय असतात ते बघा. अ न्यूक्लिअर रिॲक्टर इज अ डिव्हाइस इन विच अ फिजन रिॲक्शन इज कॅरीड आउट इन अ कंट्रोल मॅनर. ओके, तर ही एक डिव्हाइस आहे, यामध्ये फिजन रिॲक्शन जे आहे ते आपण काय करतो, घडून आणतो कुठल्या कंट्रोल मॅनरमध्ये. ओके, द फर्स्ट मॅनमेड चेन रिॲक्शन सिस्टीम वॉज द फेमस ॲटॉमिक पाईल सेटअप ॲट द एनरिको फर्मी and his co-worker at the University of Chicago, USA, brought to the critically on a December 12, 1942. ओके, डिसेंबर 12, 1942ला आपण याच्यावर काम केलेलं आहे. द बेसिक कंपोनंट ऑफ न्यूक्लिअर रिॲक्टर्स आर, कुठले कुठले आहेत बघा. तर पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट फ्युएल. एखाद्या रिॲक्टरला चालवायचं असेल न्यूक्लिअर रिॲक्टर तर त्याला गरजेचं आहे फ्युएल. ओके, द फ्युएल इज आयदर नॅचरल युरेनियम, pure uranium 235, enriched uranium in which the portion of uranium 235 has been increased, or a Pu 239. ओके, तर हे सर्व फ्युएल आपण यूज करू शकतो. द फिजिकल स्टेट, जिओमेट्री अँड द डिग्री ऑफ इनरिचमेंट ऑफ अ न्यूक्लिअर फ्युएल डिपेंड ऑन द टाइप ऑफ न्यूक्लिअर रिॲक्टर इन विच इज टू बी यूज. ओके, तर हे सर्व कशावर डिपेंड आहे, त्या न्यूक्लिअर रिॲक्टरवर डिपेंड आहे, ज्या ठिकाणी आपण हा वापरणार आहोत फ्युएल. ओके, दुसरं काय सांगितलं बघा, मॉडरेटर. सर्वात पहिले फ्युएल घेतलं, त्यानंतर लागणार मॉडरेटर. मॉडरेटरमध्ये काय सांगितलं, द फिजन इन युरेनियम 235 इज ब्राउट अबाउट बाय अ थर्मल और स्लो न्यूट्रॉन्स. ओके, कशाने हे घडून आणणार आहे आपण, एक तर थर्मल किंवा स्लो न्यूट्रॉन्सनी. द न्यूट्रॉन रिलीज इन द फिजन रिॲक्शन आर फास्ट न्यूट्रॉन्स इन ऑर्डर that these neutrons bring about fission in a further uranium nuclei, they should be slower down. ओके, जे हे फास्ट न्यूट्रॉन्स जे असतात त्यांना आपल्याला काय करायचं आहे, स्लो डाऊन करायचं आहे. ओके, द न्यूट्रॉन विल स्लो डाऊन व्हेन देअर कायनेटिक एनर्जी इज रिड्यूस. ते कधी स्लो डाऊन होतील, जेव्हा त्यांची कायनेटिक एनर्जी ही कमी होईल तेव्हा. अ मॉडरेटर फंक्शन इसेन्शियली ॲज अ डिव्हाइस विच स्लो डाऊन द न्यूट्रॉन of which reduce the kinetic energy of neutrons without their absorption. ओके, काय सांगितले त्यांनी बघा, अ मॉडरेटर फंक्शन इसेन्शियली ॲज अ डिव्हाइस विच स्लो डाऊन द न्यूट्रॉन्स और विच रिड्यूस द कायनेटिक एनर्जी ऑफ द न्यूट्रॉन्स विदाउट देअर ॲब्झॉर्प्शन. ओके, मॉडरेटर काय करणार, जे पण एनर्जी आहे त्या न्यूट्रॉन्सची तिला काय करणार, कमी करणार. ओके, काय करणार, तिला कमी करणार, त्यांना ॲब्झॉर्ब करणार नाही, ते त्यांना काय करणार, कमी करणार. ओके, पुढे काय सांगितलं बघा, हेवी अँड ऑर्डिनरी वॉटर कार्बन इन द फॉर्म ऑफ ग्राफाइट आर युजली एम्प्लॉय ॲज अ मॉडरेटर. ओके, मग इथं काय वापरलं जातं मॉडरेटरसाठी, ॲज अ हेवी और ऑर्डिनरी, हेवी अँड ऑर्डिनरी वॉटर. हेवी वॉटर D2O त्याला आपण बोलणार. ओके, जसं आपलं वॉटरचा फॉर्म्युला काय आहे, H2O आहे, काय आहे, H2O आहे. ओके, तसाच फॉर्म्युला काय आहे बघा ड्यूट्रॉनचा. हेवी वॉटर म्हणजे आपण बोलणार D2O. D2Oला काय बोलणार आपण, हेवी वॉटर. यामध्ये हायड्रोजनचा आयसोटॉप जो आहे कुठला, ड्यूटेरियम, तो यूज केला जातो. ओके, त्याला आपण काय बोलणार, हेवी वॉटर. एक तर हेवी वॉटर आणि आपलं ऑर्डिनरी वॉटर हे आपण यूज करू शकतो. कार्बन इन द फॉर्म ऑफ ग्राफाइट, कार्बनचं जे ग्राफाइट फॉर्म आहे ॲलोट्रॉप, ते आपण यूज करू शकतो ॲज अ मॉडरेटर. द फास्ट न्यूट्रॉन अंडरगो कोल्युजन विथ द वॉटर मॉलिक्यूल अँड गेट स्लोअर डाऊन. ओके, जे फास्ट न्यूट्रॉन जे असतील ते काय करणार, सिम्पल, ते काय करणार, त्या न्यूट्रॉनसोबत त्यांचं कोल्युजन होईल आणि ते काय होणार, त्यांचा स्पीड कमी कमी होईल. ओके, हा एक महत्त्वाचा घटक आहे मॉडरेटर. तिसरा घटक जो आहे तो आहे कूलंट. तिसरा जो पार्ट आहे तो काय दिला आपल्याला, कूलंट. द प्रोसेस ऑफ फ्युजन जनरेट्स एनर्जी. ओके, द प्रोसेस ऑफ फ्युजनची पण जी प्रोसेस आहे त्यामध्ये काय एनर्जी जनरेट होणार. द एनर्जी रिलीज इज इन द फॉर्म ऑफ द हीट. आता जी एनर्जी आहे ती कुठल्या फॉर्ममध्ये बाहेर पडणार, हीट. ओके, द हीट एनर्जी रिलीज हॅज टू बी रिमूव्ह टू प्रिव्हेंट द मेल्टिंग ऑफ द फ्युजन कोअर. ओके, आता ही काय जी हीट एनर्जी निघते त्या हीट एनर्जीला रिमूव्ह करणं फार गरजेचं आहे. ओके, जर ते आपण रिमूव्ह नाही केलं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो, जो कोर आहे, कोर मेन जिथं आपली रिॲक्शन चालते त्या कोरचं टेम्परेचर वाढत जाऊन ते वितळण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्याला काय, जेवढी हीट एनर्जी बाहेर पडेल तिला आपण काय केलं पाहिजे, कूल करत गेलं पाहिजे. ओके, मग इथं काय सांगितलं बघा, कूलंट आर यूज टू रिमूव्ह द हीट जनरेटेड ड्युरिंग द फ्युजन प्रोसेस. तर इथं कूलंट आपण वापरणार आणि त्या कूलंटच्या मदतीने काय होणार, जी पण हीट जनरेट झालेली आहे ती काय करून घेणार, आपण रिमूव्ह करून घेणार. द कूलंट एम्प्लॉईज डिपेंड ऑन द टाइप ऑफ रिॲक्टर इन विच इट इज यूज. लिक्विड मेटल लाईक सोडियम, एअर अँड इनर्ट गॅस लाईक हेलियम और ऑर्डिनरी वॉटर आर यूज ॲज अ कूलंट. ओके, तर हे सर्व गोष्टी आपण ॲज अ कूलंट म्हणून त्याचा काय करू शकतो, वापर करू. पुढे काय सांगितलं बघा, आता
कंट्रोल रॉड. ओके, एक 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 पॉईंट आपण बघतोय. तर चौथा पॉईंटवर आलो आपण, कंट्रोल रॉड्स. कंट्रोल रॉडची काय गरज पडते बघा आपल्याला. कंट्रोल रॉड्स आर द युजली मेड अप ऑफ आयदर बोरॉन ऑर कॅडमियम. ओके, एक तर ते बोरॉनने बनलेले असतील किंवा कॅडमियमने बनलेले असतील. बोरॉन अँड कॅडमियम हॅव अ हाय कॅपॅसिटी टू ॲब्झॉर्ब न्यूट्रॉन्स. ओके, न्यूट्रॉन्सला ॲब्झॉर्ब करण्याची कॅपॅसिटी त्यांची जास्त असते. ओव्हर अ लार्ज रेंज ऑफ न्यूट्रॉन एनर्जीज, हेन्स these rods are inserted in the reactor core whenever it is possesses excess neutron flux, leading to the uncontrolled fission reaction. ओके, हेच काय सांगितले. हेन्स दिस रॉड आर इन्सर्टेड इन द रिॲक्टर कोर. ओके, रिॲक्टर कोरमध्ये या रॉड जे त्या इन्सर्ट केले जातात आणि इन्सर्ट केल्यानंतर काय होतं, इट possesses excess neutron flux leading to uncontrolled fission reaction. The level to which control rod are introduced in the reactor core depends on the neutron flux in the system. ओके, काय दिले येतं बघा, कॅडमियम अँड बोरॉन कॅप्चर एक्सेस इलेक्ट्रॉन. एक्सेस म्हणजे काय, सॉरी एक्सेस न्यूट्रॉन. जे पण जास्तीचे न्यूट्रॉन्स असतील ते हे कॅडमियम आणि बोरॉन जे आहेत रॉड्स ते काय करतील, त्यांना एक्सेप्ट करून घेतील. ओके, ही रिॲक्शन ते लिहिलं बघा. कॅडमियम 38113 हे न्यूट्रॉनला काय करणार, एक्सेप्ट करणार, आणि कॅडमियम 38114 आणि इथून काय बाहेर पडणार आपल्याला, गॅमा रेडिएशन. ओके, इथं सेम दिले बघा. बोरॉनची काय रिॲक्शन दिलेली आहे इथं, बोरॉन 510 एक न्यूट्रॉन इथून बाहेर पडला, लिथियम 37 आणि इथून 2 हेलियम तुमचे बाहेर पडलेले. ओके, या पद्धतीने कंट्रोल रॉडचं काम आहे. येस, हे फार महत्त्वाचं आहे कंट्रोल रॉड. कारण बघा, या कंट्रोल रॉडच्या मदतीने आपण काय जे पण एक्सेस न्यूट्रॉन आहेत, जास्तीचे न्यूट्रॉन, त्यांना आपण काय करू शकतो, कमी करू शकतो, आणि जी रिॲक्शन आहे ती आपण कंट्रोलमध्ये ठेवू. ओके, पाचवा काय पॉईंट दिला बघा त्यांनी, रिफ्लेक्टर. काय दिलं बघा, द फास्ट न्यूट्रॉन्स इफ नॉट स्लोड डाऊन युझिंग अ मॉडरेटर are likely to escape out of the reactor core. Hence the reaction vessel is coated with a layer of graphite, beryllium and a lead silver alloy. रिॲक्टर वेसल जे या सर्व गोष्टींनी काय केलेली असते, कोटेड केलेली असते. दिस सबस्टन्सेस ॲक्ट ॲज अ रिफ्लेक्टर. मग यांना काय बोलणार आपण, रिफ्लेक्टर बोलणार. अँड डायरेक्ट न्यूट्रॉन्स बॅक इन टू द कोर. डायरेक्ट न्यूट्रॉन्स जे असतील ते कोरमध्ये पुन्हा जाऊ शकतात. ओके, पुढचा पॉईंट काय दिला आहे बघा, शिल्डिंग. ओके, नेक्स्ट पॉईंट काय दिला आहे, शिल्डिंग. बघा, फार महत्त्वाच्या गोष्टी आहे का सर्व. यापैकी एक जरी गोष्ट नसेल ना, किंवा एक जरी गोष्ट फेल झाली तरी न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर ज्याचा आपण एनर्जीसाठी वापर करतोय, तर तेच ॲज अ न्यूक्लिअर बॉम्ब म्हणून तो काम करू शकतो. ओके, त्यामुळे या सर्व गोष्टी असणं फार गरजेच्या आहेत. तर पण न्यूक्लिअर रिॲक्टर आहेत ना, शक्यतो न्यूक्लिअर रिॲक्टर हे कमी ठिकाणीच असतात का, तर या सर्व गोष्टी त्यांना फॉलो कराव्या लागतात म्हणून. ओके, पुढचा पॉईंट काय दिलं बघा, शिल्डिंग. शिल्डिंगमध्ये काय दिलं आहे, रिॲक्टर शिल्डिंग इज अ इम्पॉर्टंट फ्रॉम ऑफ अ व्यू पॉईंट ऑफ अ सेफ्टी ऑफ अ रिॲक्टर. शिल्डिंग इज ऑफ अ 2 टाईप. ओके, शिल्डिंग म्हणजे काय बोलणार आपण, त्याला कवच बोलू शकतो, कवर बोलू शकतो, ढाल बोलू शकतो. ओके, तर शिल्डिंग ही 2 प्रकारची असते. एक काय दिले, एक थर्मल शिल्डिंग आणि दुसरी दिले बायोलॉजिकल शिल्डिंग. एक शिल्डिंग काय दिली आपल्याला, थर्मल शिल्डिंग दिली, आणि दुसरी काय दिलेली आपल्याला, बायोलॉजिकल शिल्डिंग दिली. ओके, द रिॲक्टर कोर हॅज अ स्टील प्रेशर वेसल इनक्लोज विच इज अ सराउंडेड बाय अ प्रायमरी वॉटर कूलिंग. ओके, कशाने ते सराउंडेड केलेलं असतं, प्रायमरी वॉटर कूलिंगने त्याला सराउंडिंग केलेले असते, आणि हाय प्रेशर कूलिंग सिस्टम प्रोव्हाइडेड विथ अ स्प्रेइंग फॅसिलिटी. ओके, हाय प्रेशर कूलिंग सिस्टम तिथं प्रोव्हाइड केलेली असते. त्याला बोलणार आपण काय, थर्मल शेडिंग. थर्मल बोलणार इन शॉर्टमध्ये हीटच्या संदर्भात आपण त्याला काय करत असतो, शेडिंग प्रोव्हाइड करत असतो. ओके, नेक्स्ट काय सांगितलं बघा, बायोलॉजिकल शेडिंग. मग बायोलॉजिकल शेडिंगमध्ये काय दिले त्यांनी, अ लेअर ऑफ अ कॉन्क्रीट 3 feet thick surround the reactor core and the thermal shield. The concrete layer can absorb both neutrons and the gamma rays. ओके, बघा, जो पण आपला रिॲक्टर कोर आहे त्याच्या भोवती 3 फूट असं थिक म्हणजे काय, जाडीची ही कॉन्क्रीटची लेअर असते. ओके, याला बोलणार आपण बायोलॉजिकल शिल्डिंग. काय बोलणार याला, बायोलॉजिकल शिल्डिंग. मग हे काय काम करेल, सो द कॉन्क्रीट लेअर कॅन ॲब्झॉर्ब बोथ न्यूट्रॉन अँड द गॅमा रे. जे न्यूट्रॉन्स येणार आहेत ते पण ते ॲब्झॉर्ब करतील, आणि जे गॅमा रेज बाहेर पडणार आहेत, जे आपण इथं बघितलं गॅमा रेज, बघा गॅमा रेडिएशन इथं जे बाहेर पडतंय त्या गॅमा रेडिएशनला पण ॲब्झॉर्ब करायचं काम हे काय करणार, बायोलॉजिकल शिल्डिंग करणार. काय करणार, ही बायोलॉजिकल शिल्डिंग करणार. ओके, सेव्हरल सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स कंटिन्युअसली मॉनिटर द रिॲक्टर ऑपरेशन्स अँड वुड ऑटोमॅटिकली रिड्यूस द शटडाऊन इफ अ मॅलफंक्शन ऑक्युअर्स. ओके, जर एखादी घटना तिथं घडते किंवा असं वाटतं की काहीतरी चुकीचं होतंय, तर हे जे आहेत ना ऑटोमॅटिक सिस्टमला पूर्ण शटडाऊन करू शकतात. ओके, तर या पद्धतीने आपलं न्यूक्लिअर रिॲक्टर असतं. ओके, जर तुम्हाला क्वेश्चन विचारला गेला, राईट नोट्स ऑन न्यूक्लिअर रिॲक्टर, सो यू हॅव टू राईट दिस ऑल थिंग. ओके, न्यूक्लिअर रिॲक्टर, तर इथं न्यूक्लिअर रिॲक्टरची डेफिनेशन काय ते तुम्हाला लिहायची. ओके, येस, इथं ह्या तुम्ही एस्केप केला तरी चालेल. ओके, त्यानंतर डायरेक्ट इथे यायचं, द बेसिक कंपोनंट ऑफ न्यूक्लिअर रिॲक्टर. त्यामध्ये फ्युअल झाला, मॉडरेटर झाला, द कुलंट झाला,
त्यानंतर कंट्रोल रॉड झालेत, त्यानंतर झालं रिफ्लेक्टर, शिल्डिंग. ओके, तर या सर्व गोष्टी तुम्हाला लिहायला लागतील. हा क्वेश्चन आला तर तुम्हाला 5 मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. ओके, 5 मार्कांसाठी हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर तुम्हाला एवढी माहिती लिहायची, पूर्ण थेरॉटिकल अशी माहिती. ओके, त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया, क्लासिफिकेशन ऑफ न्यूक्लिअर रिॲक्टर. ओके, तो बघा, रिॲक्टर आर प्रायमरी क्लासिफाईड ॲज अ पॉवर रिॲक्टर, ब्रीडर रिॲक्टर अँड द रिसर्च रिॲक्टर. ओके, एक तर पॉवर रिॲक्टर त्यांना बोलू शकतो आपण, ब्रीडर रिॲक्टर बोलू शकतो किंवा रिसर्च रिॲक्टर बोलू शकतो, डिपेंडिंग ऑन द पर्पज फॉर विच दे आर यूज. ओके, डिपेंड आहे की कशासाठी आपण ते वापर करतोय. रिॲक्टर आर ऑल्सो क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ एनर्जी न्यूट्रॉन्स यूज इन द फ्युजन प्रोसेस. ओके, मग त्याला आपण काय बोलणार बघा, थर्मल, स्लो, इमिडिएट अँड द फास्ट न्यूट्रॉन रिॲक्टर. ओके, बेस्ड ऑन न्यूट्रॉन्सच्या याच्यावर पण त्यांनी क्लासिफाय केलं. एक थर्मल, त्याला बोलणार स्लो, दुसरे जे इंटरमिजिएट आणि तिसरे जे फास्ट न्यूट्रॉन रिॲक्टर. ओके, पुढे काय दिलंय, अनदर क्लासिफिकेशन इज बेस्ड ऑन द फेज ऑफ द फ्युअल अँड मॉडरेटर यूज. ओके, फेज ऑफ फ्युअल कुठला आहे आणि मॉडरेटर कुठला यूज करणार आहे त्यावर पण त्याचं क्लासिफिकेशन केलंय. तो इथं काय दिलं बघा, इन अ होमोजिनियस रिॲक्टर द फ्युअल अँड द मॉडरेटर आर मिक्स टू फॉर्म अ सिंगल फेज, whereas in heterogeneous reactor they are different phases and are arranged in a regular pattern. ओके, इथं काय सांगितलं बघा, होमोजिनियस आणि हेट्रोजिनियस. काय सांगितलंय, होमोजिनियस आणि हेट्रोजिनियस. काय सांगितलं इथं बघा, होमोजिनियस मध्ये काय करणार, फ्युअल आणि मॉडरेटर जे असतील आर मिक्स टू फॉर्म अ सिंगल फेज. ओके, एक सिंगल फेज मध्ये ते असणार आहे. आणि हेट्रोजिनियस मध्ये काय असणार आहे, हेट्रोजिनियस मध्ये ते डिफरंट फेजेस मध्ये. ओके, दे आर इन डिफरंट फेज. फेज म्हणजे काय, एखादं सॉलिडमध्ये असेल तर काही लिक्विडमध्ये असेल तर काही गॅसमध्ये असेल, याला बोलणार आपण काय, हेट्रोजिनियस फेज. ओके, आणि होमोजिनियस म्हणजे काय, एक तर सॉलिडचं पूर्ण सॉलिडमध्ये असणार, एक तर लिक्विडचं पूर्ण लिक्विडमध्ये असणार, एक तर गॅसचं पूर्ण गॅसमध्ये असणार. त्याला बोलणार काय आपण, होमोजिनियस रिॲक्टर. ओके, येस. पुढे काय सांगितलं बघा, न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर. एवढं लक्षात आलं, तर हे क्लासिफिकेशन ऑफ न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर झाले. आता आपण न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर कशा पद्धतीने असतो, काय काम करतो ते बघूया. ओके, तर ही डायग्राम एक तुमच्यासमोर दिलेली आहे बघा. ही एक छोटीशी अशी सिमेटिक रिप्रेझेंटेशन आहे बघा न्यूक्लिअर पॉवर प्लांटची. एक छोटीशा डायग्राममध्ये पूर्ण त्यांनी टायर न्यूक्लिअर पॉवर प्लांट दाखवायचा प्रयत्न केला. काय काय असतं बघा यामध्ये, एक एक एक. सर्वात पहिली इथं काय दिलं बघा, रिॲक्टर कोर. हा फार महत्त्वाचा घटक आहे. त्यामध्ये ह्या दिल्यात कंट्रोल रॉड्स, त्यानंतर दिल्यात या फ्युअल स्लॉट. बघा, कंट्रोल रॉड पण आहेत आणि फ्युअल रॉड पण आहे. त्यानंतर दिले रिफ्लेक्टर अँड शिल्डिंग. ओके, तुम्हाला काय दिलं, इथून कूलंट जे आहे पंप, या पंपमधून काय होणार, कूलंट. कूलंट म्हणजे वॉटर वगैरे इथून जाणार आहे. तेच वॉटर गेल्यानंतर या रिॲक्टरच्या अवतीभोवती बघा, अवतीभोवती असणार आहे, पाणी यात मिक्स नाही होणार आहे, अवतीभोवती असणार आहे. तेच इथून बाहेर पडेल कूलंट आणि नंतर मग इथून परत हीट एक्सचेंज म्हणजे काय होणार आहे माहिती आहे का, की इथं जे काही गरम पाणी आलेलं आहे वाफेच्या स्वरूपात, स्टीम गेली बाहेर बघा. ओके, ती पण पाणी इथं आलेलं आहे गरम होऊन, त्याचं कन्व्हर्जन स्टीममध्ये झालं आणि टर्बाईन जनरेटरने आपण काय बनवले, इलेक्ट्रिसिटी. काय बनवली इथे, इलेक्ट्रिसिटी. ओके, आणि काही पाणी जे स्टीम जे त्याला कंडेन्स आउट केले आणि कंडेन्स आउट केल्यानंतर ते परत लिक्विड फॉर्ममध्ये बनलेले. ओके, तर परत त्याला आपण या सिस्टीम. ओके, परत ते कोल्ड वॉटर झालं हीट एक्सचेंजरमधून आणि इथून परत ते पाणी या रिॲक्टरमध्ये. या पद्धतीने ही प्रोसेस काय होईल, चालू राहणार आहे. यस, म्हणजे इन शॉर्टमध्ये तुम्ही बोलू शकतात की जे काही आपण इथं मटेरियल यूज करतोय तर ते मटेरियल कशासाठी यूज करतोय, वी आर जस्ट युजिंग फॉर मेकिंग अ स्टीम बनवण्यासाठी. आणि ते स्टीमचा वापर आपण कशासाठी करतो, या इलेक्ट्रिसिटीच्या जनरेशनसाठी करत असतो. ओके, बघूया आता एक एक कंपोनंट याचे काय दिले ते. न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर. इन अ पॉवर रिॲक्टर एनर्जी जनरेटेड इन द फ्युजन टू युटिलाइज द प्रोड्यूस इलेक्ट्रिकल पॉवर. ओके, द एनर्जी जनरेटेड इज इन द फॉर्म ऑफ अ हीट एनर्जी. कुठल्या फॉर्ममध्ये असते ती, हीट एनर्जीमध्ये असते. अ कूलंट रिमूव्ह द हीट एनर्जी. काय करतं, कूलंट जो आहे तो काय करते, हीट एनर्जी रिमूव्ह करतो अँड ट्रान्सफर्ड इट टू द स्टीम ऑर अ कॉम्प्रेस गॅस. ओके, स्टीम किंवा कॉम्प्रेस गॅसमध्ये त्याला तो कन्वर्ट करतो. द स्टीम ऑर द हिटेड गॅस देन पासेस थ्रू अ टर्बाईन ॲज अ कन्व्हेन्शनल पॉवर प्लांट. जसं कन्व्हेन्शनल पॉवर प्लांटमध्ये टर्बाईन असतात आपले, त्यामध्ये ते ट्रान्सफर केलं जातं. द टर्बाईन ड्राईव्ह द जनरेटर प्रोड्युसिंग इलेक्ट्रिसिटी. ओके, हे जे टर्बाईन्स आहे ते काय करतात, जनरेटरला चालवतात आणि तिथून आपल्याला काय बनवते, इलेक्ट्रिसिटी बनवता येते. ओके, तर हे छोट्याशा फॉर्ममध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ओके, तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, पॉवर न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर. ओके, आपण 5 मार्कासाठी डायग्राम ड्रॉ करा, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला. आपण 5 मार्कासाठी जाऊ. ओके, पुढची गोष्ट बघू आता काय आपण दिलेलं आहे. इन द रिॲक्टर कोर, या रिॲक्टर कोरमध्ये
द कंट्रोल रॉड कॅडमियम आर हेड इन बिटवीन द फ्युअल रॉड. ओके, कंट्रोल रॉड कुठला आहे? कॅडमियमचे रॉड यूज करतो आपण. पुढील पहिल्या याच्यामध्ये पार्टमध्ये बघितलं होतं. द कंट्रोल रॉड कॅन लोअर ऑर राईज द कोर टू कंट्रोल द न्यूट्रॉन पॉप्युलेशन. ओके, तर हे कशासाठी काम करतं? न्यूट्रॉन पॉप्युलेशनला कव्हर करण्यासाठी हे काम करतं. ओके, पुढे काय सांगितलं बघा. द हीट प्रोड्यूस ड्युरिंग द फ्युजन इज टेकन अवे फ्रॉम द कोर बाय कूलंट विच इज युजली वॉटर. ओके, ते वॉटर कूलंट इथं वापर केला जातो. द कूलंट इज कंटिन्युअसली पंप थ्रू द रिॲक्टर कोर युझिंग अ पंप. मी इथं सांगितल्याप्रमाणे याला कंटिन्युअसली पंप केले जातं या रिॲक्टर कोरमध्ये, आणि हे पाणी जे आहे तिकडची हीट जी आहे ती घेतं, त्या हीटला ट्रान्सफर करतं या दुसऱ्या सिस्टम. पुढे दिले बघा. द कूलंट पासेस थ्रू अँड हीट एक्सचेंजर वेअर द हीट इज ट्रान्सफर टू वॉटर टू प्रोड्यूस अ स्टीम विच रोटेट द टर्बाइन. ओके, इथं काय करणार आहे? स्टीम बनवणार आहे, आणि स्टीम जी आहे तीच रोटेट करणार आहे काय? आपल्या टर्बाइन्सला. ओके, टर्बाइन ब्लेड्स प्रोड्युसिंग इलेक्ट्रिसिटी, आणि ते आपल्याला काय देईल? इलेक्ट्रिसिटी देणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा. द कूलंट then return to the reactor core in the closed cycle. The reactor core is enclosed by a reflector to prevent the escape of neutron. ओके, रिफ्लेक्टर तिथं वापरलं जाईल, आणि त्या रिफ्लेक्टरच्या मदतीने जे काही न्यूट्रॉन्स आहेत जे तिथून एस्कॅप होऊ शकतात त्याला एस्कॅप होणं थांबवलं जातं. ओके, पुढे काय सांगितलं बघा. अ थर्मल शील्ड अलॉंग विथ अ बायोलॉजिकल शील्ड इन्श्युअर द सेफ्टी ऑफ अ न्यूक्लिअर रिॲक्टर. ओके, ही थर्मल शील्ड काय असतं ते आपण बघितलंय, आणि ही बायोलॉजिकल शील्ड काय असते ते पण आपण बघितले. ओके, पहिल्या पार्टमध्ये आपण ते बघितलेलं आहे. तो पॉवर प्लांटचे घटक असतात हे बघा, इथं आपण बघितलं बघा, थर्मल शिल्डिंग आणि बायोलॉजिकल. ओके, तर इथं थर्मल आणि बायोलॉजिकल शिल्डिंग दोघं पण असतात. ओके, इथे दिले बघा. इन्श्युअर द सेफ्टी ऑफ द न्यूक्लिअर रिॲक्टर. ओके, वॉटर also function as a moderator, showing down the fast neutrons so that they are available for the fusion of uranium-235. Okay, uranium-235 fusion साठी ते काय असतं? Two reactor which are in operation in several parts of the world are discussed below. कुठले कुठले बघा, दोन रिॲक्टर आहेत. कुठलं? एक ब्रीडर रिॲक्टर आहे. या ब्रीडर रिॲक्टर मध्ये काय असतं बघा. ब्रीडर रिॲक्टर इज द वन दॅट कन्वर्ट द फर्टाईल मटेरियल इंटू द फिजाईल मटेरियल. द फर्टाईल मटेरियल इज द नॅचरल अबंडन्स आयसोटॉप ऑफ युरेनियम 238 चं ते फिजाईल फर्टाईल मटेरियल असतं. अँड द फिजाईल मटेरियल ऑब्टेन फ्रॉम इट इज इन प्लुटोनियम 239 आयसोटॉप. द रिॲक्शन इन्व्हॉल्व आर शोन. या पद्धतीने या रिॲक्शन दिल्यात बघा. युरेनियम 82-238 प्लस एक न्यूट्रॉन त्यावर गेला तर काय बनलं? आपला युरेनियम 238, आणि इथं काय झाला? 92. ओके, येस, इथं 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 एक काम करावं लागेल. इथं 92 आहे काही ॲक्च्युली. ओके, पुढे काय दिलं बघा. युरेनियम 92-239, नेपच्युनियम 93-239 बनला. ओके, एक इलेक्ट्रॉन इथं लॉस झाला, आणि ह्यात नेपच्युनियम म्हणजे एक इलेक्ट्रॉन ॲड झाला परत, आणि मग इथं 239 प्लुटोनियम. ओके, काय सांगितलं बघा. नॅचरल युरेनियम इज यूज ॲज अ फ्युअल. नॅचरल युरेनियम तो काय म्हणून वापर केला जातो? त्याचा फ्युअल म्हणून वापर केला जातो. ग्राफाईट ॲज अ मॉडरेटर. ग्राफाईटचा वापर कशासाठी केला जातो? मॉडरेटरसाठी केला जातो. ग्राफाईट ॲज अ मॉडरेटर अँड द वॉटर ॲज द कूलंट. वॉटरचा वापर कशासाठी केला जातो? The ratio of conversion of uranium-238 to plutonium-239 is same as the efficiency of the conversion of the reactor can never be unity. Unity म्हणजे तो एक असला नाही पाहिजे. Can never be unity म्हणजे काय? तो एक कधीही नसावा. A maximum value of 0.8 can be obtained for the 60. तर ही किती असते? मॅक्झिमम व्हॅल्यू 0.8 असते. 0.8 त्या 60. To achieve the conversion ratio greater than 1, the neutron leakage as well as the extraneous absorption of the neutrons has to be eliminated. If the neutron energy can be maintained at a high value, a high ratio of conversion can be obtained. Such a reactor which use fast neutron is termed as the fast neutron reactor. मग अशा जे रिॲक्टर असतील त्याला आपण काय बोलणार? अशा रिॲक्टरला आपण बोलणार फास्ट न्यूट्रॉन्स रिॲक्टर बोलणार. द फ्युजन क्रॉस सेक्शन फॉर fast neutrons is far less than the obtained for the thermal neutrons. ओके, त्यांनी काय सांगितलं बघा. द फ्युजन क्रॉस सेक्शन, फ्युजनचं क्रॉस सेक्शन जे आहे फास्ट न्यूट्रॉनचं इज फार लेस. फार लेस म्हणजे फार कमी असतं थर्मल न्यूट्रॉन्सपेक्षा. ओके, हेन्स इन ऑर्डर दॅट रिॲक्टर अटेन द क्रिटिकलिटी मोर इनरिच फ्युअल मस्ट बी यूज. ओके, आपल्याला जास्त इनरिच फ्यूज काय करायला लागेल? इथं
यूज करावं लागेल. द इनरिच फ्यूल फॉर्म द कोर ऑफ द ब्रीडर रिएक्टर. आणि जे इनरिच फ्यूल असेल तेच काय बनवणार आपला ब्रीडर रिएक्टरचा कोर जे आहे ते बनवणार. ओके, काय दिलेलं आहे. द कोर ऑफ द रिएक्टर इज मेड अप ऑफ इनरिच युरेनियम. कशापासून बनवले असतं ते इनरिच युरेनियम पासून बनवले असतं. अबाउट 90% इनरिच युरेनियम इन कास्ट इन द फॉर्म ऑफ द रॉड. कुठल्या फॉर्ममध्ये असतं ते रॉडच्या फॉर्ममध्ये असतात. दिस कोर इज सराउंडेड बाय अ ब्लँकेट ऑफ रॉड ऑफ अ नॅचरल युरेनियम लिक्विडिफाईड अलोय ऑफ सोडियम अँड पोटॅशियम वॉज यूज ॲज अ कूलंट फॉर द कोर. ओके, त्यांनी काय सांगितलं बघा, नॅचरल युरेनियम लिक्विडिफाईड अलोय ऑफ सोडियम अँड पोटॅशियम जे आहे ते इथं वापर केला जातो. वॉज यूज ॲज अ कूलंट फॉर द कोर. द हीट ॲब्झॉर्ब इज अ ट्रान्सफर टू द स्टीम इन द सेकंडरी हीट. काय सांगितलंय, द हीट ॲब्झॉर्ब इज अ ट्रान्सफर टू द स्टीम इन अ सेकंडरी हीट एक्सचेंजर. द रिएक्टर प्रोव्हाइड अ कन्वर्जन रेशो ऑफ 1.010 विथ अ बेटर डिझाईन टू द रेशो कॅन इन्क्रीज अप टू द 1. पुढे काय सांगितलं बघा, द ब्रीडर रिएक्टर सर्व ॲज अ ड्युअर पर्पज ऑफ पॉवर प्रोडक्शन ॲज वेल ॲज कन्वर्जन ऑफ अ फर्टाईल टू द फिजाईल मटेरियल. ओके, म्हणजे इथं बघा जे ब्रीडर रिएक्टर आहे त्याचं दोन पद्धतीने काम चालतं. एक तर ते पॉवर कन्झम्पशन पण पॉवर जनरेट पण करू शकतं आणि जे फर्टाईल मटेरियल आहे त्याचं फिजाईल मटेरियलमध्ये पण ते कन्वर्जन करू शकतो. अ लिक्विड मेटल कूलर ब्रीडर रिएक्टर इज अ मोर इफिशियंट ॲज इट इज ॲबल टू प्रोड्यूस not only so much fuel as it consumes, but also an extra amount that can be used for a fuel other reactor. Okay, त्यांनी काय सांगितलं बघा, यस काय सांगितलं, अ लिक्विड मेटल कूल्ड ब्रीडर रिएक्टर. लिक्विड मेटल कूल्ड ब्रीडर रिएक्टर जे असतं आपण होतो. A liquid metal cooled breeder reactor is a more efficient as it is able to produce not only as much as fuel as it has consumed but also extra amount. ठीक आहे, ते काय करतं, एक्स्ट्रा अमाऊंटचं फ्यूल त्याला यूज करावं लागतं. दॅट कॅन बी यूज फॉर अ फ्युअर अदर रिएक्टर. ओके, इन कन्क्लुजन अ ब्रीडर रिएक्टर ॲज अ रिएक्टर ऑपरेट द फ्युअल प्रोड्युसेस पॉवर अँड द न्यूट्रॉन रिलीज in the fission process convert the fertile material into the fissile material. This can be used as a fuel in the same reactor or can be feed the other reactor. ओके, म्हणजे जे काय फिजाईल मटेरियल येणार आहे आपल्याला, फिजाईल मटेरियल, त्या फिजाईल मटेरियलला आपण काय कशामध्ये यूज करू शकतो, फ्यूल ॲज अ सेकंडरी रिएक्टर, दुसऱ्या रिएक्टरमध्ये ते फ्यूल म्हणून पण वापरू शकतो. तर हे झालं आपलं ब्रीडर. आता शेवटच्या याच्यामध्ये पॉईंटमध्ये या चॅप्टरच्या त्यांनी दिले न्यूक्लिअर पॉवर रिएक्टर इन इंडिया. इंडियामध्ये कुठले कुठले न्यूक्लिअर पॉवर रिएक्टर आहेत त्याची माहिती इथं दिली. ओके, तरी ते काय सांगितलं बघा, इंडिया वॉज अ फर्स्ट लिमिटेड युरेनियम. इंडिया हॅज अ व्हेरी लिमिटेड युरेनियम. ओके, युरेनियमचे साठे जे आहेत आपल्याकडे एकदम कमी आहे. बट वॉस्ट थोरियम रिसोर्सेस, आपल्याकडे थोरियम जास्त मोठ्या प्रमाणात. हेन्स फॉर द प्रॉपर युटिलायझेशन ऑफ धिस न्यूक्लिअर फ्युअल रिसोर्सेस इंडिया हॅज बीन फॉलोइंग द 3 स्टेज न्यूक्लिअर पॉवर प्रोग्राम. इंडियाचा जो काय न्यूक्लिअर पॉवर प्रोग्राम आहे तो 3 स्टेजमध्ये आपल्याला इथं दिलेला आहे. ओके, पहिलं काय सांगितलं बघा, प्रेशराइज हेवी वॉटर, त्याला बोलणारा PHWR, प्रेशराइज हेवी वॉटर रिएक्टर बेस्ड ऑन द यूज ऑफ नॅचरल युरेनियम. या नॅचरल युरेनियमच्या याच्यावर ते दिलेलं आहे. फास्ट ब्रीडर रिएक्टर युटिलायझिंग प्लुटोनियम युरेनियम फ्यूल. तर इथं काय आपण प्लुटोनियम युरेनियम फ्यूल सायकल इथं वापरू शकतो. आणि तिसरं काय, ब्रीडर रिएक्टर फॉर द युटिलायझेशन ऑफ अ लार्ज थोरियम. ब्रीडर रिएक्टर आपल्याकडे आहेत जे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात थोरियम अवेलेबल आहे ते आपण इथं यूज करू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा, विथ अ टोटल कॅपॅसिटी ऑफ 4780 मेगा वॉट 20 atomic power reactor are in operation or in different stages of construction and commissioning in our country. ओके, आपल्या कंट्रीची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. MWE दॅट मीन्स मेगावॉट इलेक्ट्रिकल इज द युनिट ऑफ एनर्जी ऑप्टेन फ्रॉम अ न्यूक्लिअर पॉवर रिएक्टर. ओके, येस, MWE जे असेल ना काय तर मेगावॅट इलेक्ट्रिकल. ओके, आणि हे काय एक युनिट आहे इलेक्ट्रिसिटी मेजर करण्यात. पुढे काय सांगितलं बघा, आउट ऑफ दिस 20 रिएक्टर, काय 20 रिएक्टर आहे, 18 आर द प्रेशराइज हेवी वॉटर रिएक्टर. PHWR म्हणजे काय बोलणार याला, प्रेशराइज हेवी वॉटर रिएक्टर टाईप इन्क्लुडिंग 2 ॲट अ चारापूर. आपलं चारापूर जे आहे महाराष्ट्रामध्ये लोकेटेड. ओके, पालघर जिल्ह्यातला चारापूर हे महाराष्ट्र अँड द 2 आर द बॉइलिंग वॉटर रिएक्टर BWR टाईप. म्हणजे बघा
रिॲक्टरचे टाईप इथं आपल्याला दोन भेटले, एक PHWR म्हणजे प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर आणि दुसरा भेटला काय BWR म्हणजे काय बॉइल्ड वॉटर रिॲक्टर. ओके, बॉइलिंग वॉटर रिॲक्टर. ओके, इंडियाज फर्स्ट न्यूक्लियर पॉवर प्लांट स्टार्टेड फंक्शनिंग ॲज अ तारापूर नियर द मुंबई इन 1960. बघा 1969 मध्ये आपण याची सुरुवात केलेली आहे. द तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन टॅप्स, त्यालाच बोलणार काय आपण टॅप्स, तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन ॲज अ 2 युनिट बॉइलिंग वॉटर रिॲक्टर. ओके टाईप अँड अ 2 युनिट ऑफ प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर टाईप. ओके, तर हे दोन इथे यांनी दिलेले आहेत. आता हे टॅप्सचं जे काय आहे ना, एक यूट्यूबला व्हिडिओ आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला हवं तर शेअर करून देईल. कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायचा, त्यामध्ये त्यांनी पूर्ण टॅप्सची माहिती दिली. तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन जे आहे ना त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. हे कशा पद्धतीने तिथं काम चालतं, कशा प्रकारची सेफ्टी तिथं फॉलो केली जाते, या सर्व गोष्टींची तिथे त्यांनी माहिती दिलेली आहे. ओके, दुसरं काय दिलं बघा, द रावरबाटा ॲटॉमिक पॉवर स्टेशन RAPS इन राजस्थान यूज नॅचरल युरेनियम ॲज अ फ्युअल अँड द हेवी वॉटर ॲज अ मॉडरेटर अँड अ कूलंट. रॅप्स म्हणजे काय काय सांगा बरं, हे रावर भाटा ॲटॉमिक पॉवर स्टेशन त्याला बोलणार रॅप्स हॅज अ 2 युनिट्स PHWR म्हणजे काय बोललो होतो आपण प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर टाईप. ओके, प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर टाईप. येस, पुढे काय दिले बघा, द कापराकर ॲटॉमिक पॉवर प्रोजेक्ट त्याला बोलणार आपण KAPP कॅप इन द गुजरात हॅज अ 2 युनिट PHWR म्हणजे काय प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर टाईप. ओके, हे बघा हे पण तुम्हाला येऊ शकता का, जनरल नॉलेजसाठी पण तुम्ही याचा उपयोग करू शकता की रावरबाटा ॲटॉमिक पॉवर स्टेशन कुठे, म्हणजे जे पण आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तिथं विचारलं जाऊ शकतं तर राजस्थानमध्ये. ओके, काकरापार कुठे आहे तर ते आहे आपलं गुजरातमध्ये. ओके, कल्पकम कुठे आहे तर ते आहे मद्रासमध्ये चेन्नईमध्ये. ओके, तारापूर ॲटॉमिक पॉवर स्टेशन कुठे आहे तर ते आहे महाराष्ट्रामध्ये. ओके, येस, या पद्धतीने पण तुम्हाला MCQ विचारले जाऊ शकतात आपल्या ह्या एक्झाममध्येच, किंवा एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तर तुम्ही देत असाल तर तिथं पण हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, काय सांगितलं बघा, तर कापुराकर झाला, कल्पकम ॲटॉमिक पॉवर स्टेशन आज मद्रासमध्ये यूज केले जातं. त्याचं नाव मॅप्स. बघा काय दिलंय, टॅप्स दिले, रॅप्स दिले, कॅप्स दिले आणि मॅप्स दिले ॲज अ 2 युनिट ऑफ PHWR म्हणजे काय प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर आहे. ओके, पुढे परत दिलं नरोला ॲटॉमिक पॉवर प्लांट स्टेशन इन UP. UPचं नरोला आहे त्याला बोलणार काय नॅप्स ॲज अ 2 युनिट ऑफ प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर टाईप. दुसरं काय दिलंय कुडानकुलम, काय दिलं बघा कुडानकुलम ॲटॉमिक पॉवर प्रोजेक्ट इन तामिळनाडूमध्ये तिथं पण प्रेशराइज हेवी वॉटरचे 2 युनिट आहेत. बघा म्हणजे जवळपास प्रत्येक ठिकाणी आपले 2 युनिट प्रेशराइज हेवी वॉटरचे दिलेले आहेत. ओके, फक्त आपलं जो तारापूर आहे टॅप तिथे 1-2 आपले BWR पण आहे, बॉइलिंग वॉटर रिॲक्टर टाईप पण आहे आणि PHWR पण आहे. ठीक आहे, त्याप्रमाणे आपण बोललो होतं. येस, पुढे काय दिले बघा, द काग्रा. येस, पुढे काय दिले बघा इथं कैगा. पुढे काय दिलं बघा, द कैगा ॲटॉमिक पॉवर स्टेशन इन कर्नाटका इथं कन्स्ट्रक्शन स्टेज अँड विल हॅव द 2 युनिट ऑफ प्रेशराइज हेवी वॉटर रिॲक्टर. ओके, ते पण काय आहे आपलं प्रेशराइज हेवी वॉटर टाईप ऑफ रिॲक्टर आहे. ओके, तर एवढं झालं आपले. फास्ट ब्रीडर टेस्ट रिॲक्टर त्याला बोलणार FBTR, त्याला बोलणार काय FBTR, दॅट इज अ फास्ट ब्रीडर टेस्ट रिॲक्टर इज अन ऑपरेशन इन अ कल्पकम तामिळनाडू सिन्स 1985. FBTR म्हणजे काय फास्ट ब्रीडर टेस्ट रिॲक्टर uses 4-233 fuel produces from थोरियम 232. ओके, काय यूज करतं ते फ्युअल जे थोरियम 232 पासून आपल्याला भेटतं ते इथं आपण यूज करू शकतो. येस, पुढे काय सांगितलं बघा, बेस्ड ऑन द ऑपरेटिंग एक्सपिरियन्स ऑफ FBTR दॅट इज अ फास्ट ब्रीडर टेस्ट रिॲक्टर अ 500 मेगावॅट इलेक्ट्रिक प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टर PFBR. बघा नाव लक्षात ठेवायचे, PFBR म्हणजे काय प्रोटोटाइप फास्ट ब्रीडर रिॲक्टर इज अंडर कन्स्ट्रक्शन ॲज अ कल्पकममध्ये हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. द कामिनी रिॲक्टर वॉज अ सक्सेसफुली कमिशनर इन द 1996 ॲज कल्पकम. द कामिनी रिॲक्टर यूज युरेनियम 233 फ्युअल प्रोड्युसेस फ्रॉम द थोरियम 232. ओके, इथं पण युजेस, इथं पण मला वाटतं इथं युरेनियम असलं पाहिजे, युरेनियम 233 फ्युअल, इथं युरेनियम 233 फ्युअल प्रोड्यूस फ्रॉम द थोरियम 233 इथं आपण वापरू शकतो. कुठे कामिनी रिॲक्टर मध्ये, ते पण कल्पकम मध्ये लोकेटेड आहे. तर हे बघा पुढे काय दिलं बघा, BARC दॅट इज आवर भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर मुंबई हॅज अ फॉलोइंग रिसर्च रिॲक्टर. कुठले रिसर्च रिॲक्टर होते बघा, अप्सरा होते, पौर्णिमा 1 आहे, पौर्णिमा 2 आहे आणि ध्रुव आहे. ओके, टाईप ऑफ रिॲक्टर बघा इथं काय दिले पूल दिले, इथं हे दिले फास्ट
दिले सोल्युशन, इथे दिले टँक. ओके, फ्युअल इथं काय काय यूज केलं, इनरिच युरेनियम, इथं प्लुटोनियम वापरतोय, इथं युरेनियम 233 ॲज अ युराइल नायट्रेट, आणि इथं नॅचरल युरेनियम आपण वापरतो ध्रुवामध्ये. ओके, मॉडरेटर इथं काय यूज करतो आपण, इथं लाईट वॉटर यूज करतो, इथं काही गरज नाही पौर्णिमामध्ये कारण फास्ट बिल्डर टाईप ऑफ रिॲक्शन. इथं लाईट वॉटर पौर्णिमा 2 मध्ये, आणि इथं ध्रुवामध्ये हेवी वॉटर. ओके, कूलंट काय वापरतो आपण, इथं लाईट वॉटर, इथं एअर, आणि इथं लाईट वॉटर, आणि इथं हेवी वॉटर. येस, इथं बघा याची कॅपॅसिटी काय दिली, पॉवर लेवल 1 मेगा वॉट इलेक्ट्रिक, इथं निग्लिजिबल, आणि 100 मेगा वॉट इलेक्ट्रिक, एवढं सर्व. ओके, पुढे काय दिलं बघा, सायरस रिॲक्टर वॉज परमनंटली शट डाऊन इन डिसेंबर 2010. झर्लिना रिॲक्टर वॉज decommissioned in 19. ओके, कन्वर्जन ऑफ पौर्णिमा 1 into पौर्णिमा 2 वॉज स्टार्टेड इन पौर्णिमा 1चं कन्वर्जन पौर्णिमा 2 मध्ये आपण 1970 ला सुरुवात केली होती. ओके, तर हे होतं आपलं काही जे पण ॲटॉमिक पॉवर प्लांट्स आपल्या इंडियामध्ये आहेत त्या सर्वांची माहिती. ओके, जमलं तर आपण एक एक याच्यावर सेपरेट पण व्हिडिओ लेक्चर बनवू शकतो. ओके, तारापूर ॲटॉमिक पॉवर प्लांटची माहिती एकत्र करून आपण त्यावर व्हिडिओ लेक्चर एक बनवू शकतो. ओके, यस, वेगवेगळ्या पॉवर प्लांट इंडियामध्ये कुठले कुठले आहेत त्यांचे सर्वांचे एक व्हिडिओ लेक्चर आपला सेपरेटली या न्यूक्लिअर केमिस्ट्रीच्या न्यूक्लिअर पॉवर प्लांट इन इंडिया या टॉपिकवर बनवू शकतो. ओके, पुढचा जो पॉईंट आहे मला वाटतं शेवटचा असेल या चॅप्टरमधला, त्याला बघून घेऊया आपण. बघा काय दिलाय तो, न्यूक्लिअर फ्युजन काय असतं ते बघून घेऊया. कॅरेक्टरायझेशन, न्यूक्लिअर फ्युजन इन्व्हॉल्व कॉम्बिनेशन ऑफ अ लाईट न्यूक्लिआय टू फॉर्म अ हेवी न्यूक्लिअर. एक लाईट न्यूक्लिअरचं कॉम्बिनेशन असेल आणि त्याच्यामध्ये त्याने आपल्याला हेवी न्यूक्लियस बनवता येईल. द फ्युजन प्रोसेस इज फाउंड टू बी एक्झोअर्जिक अँड हेन्स बिकम अ पोटेन्शियल सोर्स ऑफ न्यूक्लिअर एनर्जी. एक्झोअर्जिक म्हणजे काय, ती एनर्जी बाहेरच सोडते. ओके, द पॉसिबिलिटी ऑफ अ न्यूक्लिअर फ्युजन वॉज रिअलाइज मच बिफोर दॅट ऑफ फ्युजन true at a present. Nuclear fusion is a reality and fusion is a still in a experimental stage. Okay, पुढे काय सांगितलं बघा, फ्युजन रिॲक्शन बिटवीन द न्यूक्लिआय ऑफ अ लो मास रिॲक्शन कॅन ब्राउट अबाउट बाय द accelerating them with a suitable energy. But the reaction involving accelerated nuclei are of no significance as a more amount of energy is spent in accelerating them than that of releasing the fusion process. त्यांनी सर्व माहिती दिली बघा. फॉर अ फ्युजन टू ऑक्युर, टू न्यूक्लिआय मस्ट interpenetrate one another. Yes, the kinetic energy possessed by the two should sufficient to overcome the force of the electrostatic repulsion. Fusion in the light nuclei alone is the possible because the force of repulsion will be the least for the such nuclei. त्यांनी दिले बघा, फॉर हायड्रोजन न्यूक्लिआय द फ्युजन रिॲक्शन इज, की हायड्रोजन न्यूक्लिआयचे दिले हायड्रोजन 1 तर हायड्रोजन 1 म्हणजे काय म्हणलं, हा ड्युटेरियम. ओके, 1.4 मिली इलेक्ट्रॉन मिली. Okay, occur at a detectable rate provided the energy processed by the two nuclei is about 0.1 milli electron. Okay, पुढे काय सांगितलं बघा, an accelerator can definitely provide energy of this magnitude. The same amount of energy can produce by a sufficient rise in a temperature for the nuclear to possess this much energy of a temperature should be in order to 10⁹ K. This temperature cannot be obtained. The temperature काय येऊ शकत नाही. Even in interior of the sun, just at the temperature is about 2 into 10⁷ Kelvin. हे टेम्परेचर इथं सांगितले 10⁹ केल्विन. सनच्या कोरमध्ये जरी आपण बघितलं तर ते टेम्परेचर 2 Kelvin, which roughly correspond to the interior of the sun. The average kinetic energy is about 0.20 milli electron volt, but the sufficient number of nuclei with the energies of 0.1 milli electron volt are available to start the thermonuclear reaction. म्हणजे थर्मोन्युक्लिअर रिॲक्शन आपल्याला स्टार्ट करण्यासाठी 0.1 मिली इलेक्ट्रॉन वोल्ट एवढी एनर्जी. ओके, पुढे काय सांगितलं बघा, अ फ्युजन रिॲक्शन दस रिक्वायर्ड अ थ्रेशोल्ड एनर्जी बिलो विच इट विल नॉट ऑक्युर. ओके, थ्रेशोल्ड एनर्जी त्याला लागते. ती थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजे काय, इट इज द मिनिमम क्वांटिटी ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू डू द nuclear reaction. Okay, the rate of the fusion depend on the number of nuclei possessing and the threshold energy as well as the nuclear cross section. For the reaction, probability of the reaction at that, ही माहिती फ्युजन मध्ये दिलेली आहे. ओके, आणि शेवटचा पॉईंट आता या चॅप्टर मधला तो आहे थर्मोन्युक्लिअर रिॲक्शन ऑफ बॉल. कुठल्या कुठल्या थर्मोन्युक्लिअर रिॲक्शन
त्याच्या बॉडीमध्ये घडून येतात ते बघूया आपण. बेथे इन 1938 proposed two sets of reaction which can occur for the evolution of the energy in the stellar body. कुठल्या कुठल्या बघा, these are the carbon nitrogen cycle and the proton proton. ओके, एक तर कार्बन नायट्रोजन सायकल आहे आणि दुसरं काय सांगितलं नाही, प्रोटॉन प्रोटॉन चेन आहे. न्यूक्लियर फ्युजन इज अ सोर्स ऑफ स्टेलर बॉडी. न्यूक्लियर फ्युजन जो आहे तो काय, इट इज अ सोर्स ऑफ स्टेलर एनर्जी. इन द इनिशियल स्टेजेस द ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस ब्रिंग अबाउट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द गॅसेस. हे पण ग्रॅव्हिटेशन फोर्सेस आहे, त्याच्यामुळे काय येईल, bring about the concentration of gaseous matter. This process of contraction rises the temperature of about 10⁶. याच्यामुळे 10⁶ केल्विन एवढे टेम्परेचर काय होऊ शकतो, राईज होऊ शकतो. The thermonuclear reaction have a small probability of occurrence at this stage, but as the reaction proceeds, the temperature further increases, thus increasing the probability of fusion reaction. Finally, the commutative effect is such that temperature of several million degree can. Okay, several million degree Celsius temperature पण जाऊ शकतं. तर दोन टाईप त्यांनी दिले होते, एक दिलं होतं काय, कार्बन नायट्रोजन सायकल आणि दुसरं दिलं होतं प्रोटॉन प्रोटॉन चेन. मग कार्बन नायट्रोजन सायकलमध्ये काय दिलं बघा, द स्टेलर दॅट इज अ सोलर एनर्जी प्रोडक्शन इन द रिझल्ट ऑफ द कार्बन नायट्रोजन सायकल, इन विच कार्बन अँड नायट्रोजन आर नॉट यूज अप बट आर regenerated. Okay, these nuclei act as a catalyst in a series of reactions in which 4 protons are converted into the helium nucleus. Okay, पुढे काय सांगितलं बघा, the liberating 26 milli electron volt of energy. The sequence of reaction in the carbon cycle is represented by काय दिले, कार्बन 612 हायड्रोजन 11 it give नायट्रोजन 713 प्लस गॅमा. ओके, गॅमा इथं रिलीज होते. येस, पुढे काय दिलं बघा, नायट्रोजन 713 गिव कार्बन 613 प्लस एक इलेक्ट्रॉन जाणार आणि प्लस गॅमा रेडिएशन. ओके, कार्बन 613 हायड्रोजन 11 इट्स गिव नायट्रोजन 714 आणि एक गॅमा रेडिएशन. ओके, नायट्रोजन 740 हायड्रोजन 11 इट्स गिव ऑक्सिजन 815 आणि गॅमा रेडिएशन. ऑक्सीजन 815 पर हाइड्रोजन 11 नाइट्रोजन 715 1 इलेक्ट्रॉन इथं गॅमा रेडिएशन. इथं सेम ते पुढे नायट्रोजन 715 हाइड्रोजन 11 कार्बन 6 हेलियम या पद्धतीने. येस, द नेट रिएक्शन विल बी, पूर्ण जी रिएक्शन दिलेली 4 1HH गिव हेलियम 24 प्लस 2 इलेक्ट्रॉन प्लस ही त्याची नेट रिएक्शन झाली. आणि पुढे काय दिले, प्रोटॉन प्रोटॉन चेन. ओके, फॉर द सेम इयर इन was through that the carbon nitrogen cycle was responsible for the nearly all the solar energy production. The proton proton chain sequencing, which also produces a helium nucleus, is an alternative path for the carbon nitrogen. ओके, त्यांनी काय सांगितलं, हेलियम न्यूक्लियस जो आहे तो काय तुमच्याला अल्टरनेटिव्ह पाथ आहे कशासाठी, कार्बन नायट्रोजन सायकलसाठी. द प्रोटॉन प्रोटॉन चेन इज इन द डिस्क्रिप्शन ॲज बिलो. काय काय दिलं बघितलं, द प्रोटॉन प्रोटॉन चेन इज इन द डिस्क्राईब ॲज बिलो. काय दिले बघूया, काय दिलं बघायचं, हायड्रोजन 11 प्लस हायड्रोजन 11 गिव हायड्रोजन 12 प्लस ई प्लस 1 ऑक्सिजन प्लस 1.44 मिली इलेक्ट्रॉन वर इंटू. पुढे काय सांगितलं बघा, हायड्रोजन 11 प्लस हायड्रोजन 12 हेलियम 32 प्लस गॅमा प्लस 5.4 मिली इलेक्ट्रॉन 1 मल्टिप्लाय बाय. आणि तिसरं काय दिलं बघा, हेलियम 23 प्लस हेलियम 23 टू 4 हेलियम 23 प्लस 2 हायड्रोजन 11 टू 12.8 milli electron. Okay, the net reaction will be 4H11 1 helium 2 electron. Okay, and we get the energy 25.8 milli electron. Okay, in the proton change of the first reaction is found to be slowest. The mean time of a 7 minus 15 into 10 raised to minus 7 to 15 into 10 raised to minus 9 एवढी त्याला टाइम लागतो. ओके, पुढचा पॉईंट काय दिला आता इथं, थर्मोन्युक्लिअर रिएक्शन ऑन द अर्थ. अर्थवर होणारा थर्मोन्युक्लिअर रिएक्शन कुठल्या कुठल्या आहेत. ओके, तर काय सांगितलं बघा, पहिले थर्मोन्युक्लिअर रिएक्शन आर ऑल्सो पॉसिबल विथ द हेवियर आयसोटॉप ऑफ हायड्रोजन. हेवियर आयसोटॉप ऑफ हायड्रोजन सोबत पण या पॉसिबल आहेत. मग काय दिलं, हायड्रोजन 11
हायड्रोजन 1 ड्यूटेरियम, हा काय भेटला आपल्याला ड्यूटेरियम, आणि इथं भेटला आपला 1.4 मिली इलेक्ट्रॉन. ओके, हायड्रोजन 1 आणि हा ड्यूटेरियम एकत्र आला, इथे काय भेटला आपल्याला हे भेटला एक आयसोटॉप काय बघा त्याचं. ओके, 5.48 मिली इलेक्ट्रॉन. पुढे काय दिलंय, हायड्रोजन एक ट्रिटियम दिलाय, हेलियम भेटते आपल्याला, त्याची एनर्जी किती असणार प्लस 19.83 मिली इलेक्ट्रॉन वोल्ट. एक ड्यूटेरियम तसं एक ड्यूटेरियम दिलेला आहे, त्याची एनर्जी काय असणार आहे, हेलियम बनला आपल्याला एनर्जी 20 इलेक्ट्रॉन. आणि शेवटचं दिलंय एक ड्यूटेरियम आणि एक ट्रिटियम, 2 हेलियम प्लस 1 न्यूट्रॉन, त्याची एनर्जी असणार आहे इलेक्ट्रॉन. ओके, इथं काय सांगितलं बघा, रिॲक्शन डी अँड ई, रिॲक्शन डी आणि ई या दोन रिॲक्शन डी आणि आर द इम्पॉर्टंट आहेत. इवन फॉर दिस रिॲक्शन ॲट अ टेम्परेचर अराउंड द 10⁶ केल्विन द ईट्स आर एक्स्ट्रीमली, यांच्या ईट्स जास्त त्या एकदम कमी आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द एनर्जी ऑफ अ थर्मोन्युक्लिअर रिॲक्शन हॅज बीन हार्नेस्ड इन अन हायड्रोजन बॉम्ब which is triggered by the nuclear fission reaction, but still it has not been possible to obtain a sustained and yet controlled thermonuclear reaction. Okay, the deuterium-tritium reaction, as the deuterium and tritium reaction has to be exploited and is under the investigation to obtain the controlled thermonuclear reaction. हे बघा, ड्यूटेरियम आणि ट्रिटियम यांचे जर रिॲक्शन करायला गेलं तर तिथं एक एक्सप्लोजन होऊ शकतं, त्यामुळे ते अजून अंडर स्टडीमध्ये. तर इथं हा आपला जो चॅप्टर होता तो इथं संपलेला आहे. न्यूक्लिअर केमिस्ट्री फार महत्त्वाचा चॅप्टर आहे, याचे जवळपास आपले 5 लेक्चर झालेले आहेत. ओके, तर विद्यार्थ्यांनी ह्या चॅप्टरकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. या चॅप्टरचं टोटल वेटेज जर बघायला गेला तर युनिटमध्ये हा एकटाच चॅप्टर आहे, म्हणजे जवळपास 25 मार्क्सचं याजवळ वेटेज. ओके, तुम्हाला 25 मार्क्स मिळवायचे असतील तर या चॅप्टरची व्यवस्थित स्टडी करा, ते तुम्हाला इझिली 25 मार्क्स भेटून जातील. ओके, आता थांबूया आपण या लेक्चरमध्ये, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. सरफेस केमिस्ट्री आपण जो टॉपिक आहे TYBSCचा तो सुरुवात करू. ओके, थांबूया आपण.